इथे दोघांमध्ये काय खिचडी पकते कळलंच तुम्हाला, शेवटीपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. आणि इथे मी बनलो होतो बाहुबली म्हणजे आऊ, आणि चेअर पूल करायचा एवढा प्रयत्न त्याला आजकाल आहे ना, सगळ्या गोष्टी ओढायचा आणि सगळी ताकद लावून बाहुबलीसारखं काम करत होता. वरूनला चहासोबत घ्यायची सवय आहे बिस्किट, आणि बिस्किट म्हटलं की आऊला जेव्हा थोडं जरी बिस्किट दिसलं की यांच्या गमती चमती चालू होतात. म्हणजे आऊ त्याच्या मागे पळतो आणि हा इकडे तिकडे पळतो, आणि ही गमती जमतीनं सगळ्याच घरामध्ये पॅरेंट्स असल्यानंतर होतच असेल नक्की, मला असं वाटतंय. माझी थोडीशी कामं आवरली, आऊला मस्तपैकी छान झोपवलं आणि माझं जेवण संपवलं. आज डाएटप्रमाणे मस्त दलिया वगैरे खाल्ला, आणि माझ्यासाठी वरूनने आज छानपैकी डिटॅन स्क्रब आणलेलं, आणि मी माझा चेहरा परत एकदा फेस जो आहे बर्फामध्ये बुडवला आणि थंड करून घेतला, कारण आहे. काय चाललंय तुझं?